नमस्कार शेतकरी बंधूंना, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया पराठी या पिकाविषयी माहिती पूर्ण. तर सुरुवातीपासून काय काय शेड्यूल केलेलं आहे, कुठला बेसल डोस दिलेला आहे, फवारणी वगैरे काय केली आहे आणि ट्रीटमेंट कशा पद्धतीने केली आहे, अंतर किती आहे आणि पुढं शेतकऱ्याला याच्यापासून कशा पद्धतीने लाभ होऊ शकेल आणि त्यांनी ट्रीटमेंट कशा पद्धतीने केलेली आहे. तर आज आपण आलेलो आहे श्री मनीष भाऊ शिंदे यांच्या शेतामध्ये. तर पूर्ण माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. तर असा हा प्लॉट बनलेला आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण एकसारखा प्लॉट आणि त्यांनी काय काय ट्रीटमेंट केली. तर त्यांच्याकडूनच आपण पूर्ण माहिती जाणून घेऊ. नमस्कार मनीष भाऊ. नमस्कार नमस्कार. तुम्ही जे हे आपण या प्लॉटमध्ये उभे आहेत, हा किती क्षेत्र आहे तर जवळपास? 2 एकर. 2 एकरचं क्षेत्र आहे. बरं. तर सुरुवाती म्हणजे लागवड किती तारखेची आहे? 8 जूनची. 8 जून. निर्धारित जूनची. हो काय, 8 जूनची लागवड आहे. तर हे वाण कुठलं आहे तर? अजित 5. अजित 5 लावलेलं आहे. बरं. हे टोकन पद्धतीने लावलेलं आहे. टोकन पद्धत. बरं. तर हे 2 वडीमधील किती अंतर आहे तर? 4 फूट आणि इकडनं समजा 1.5 फूट असं. 4 फूट आहे. वखर म्हणजे सरला पाहिजे हां हां. आणि टोकन प्रमाणे 1.5 फूट. 4 बाय 1.5 जवळपास हां, हां. हे अंतर आहे समजा. अंदाजे कमी जास्त. हा, कमी जास्त. तर सुरुवातीला याला बेसल डोस कुठला दिला आहे तुम्ही? काहीच नाही, ते पूर्ण 10-26-26 DAP हा, आणि असे एकत्र करून सर्व मिक्स हा, करून मिक्स करून मिक्स पूर्ण घटकचा समजा. पूर्ण घटक तर त्याचा तुम्ही एक बेसल डोस दिलेला आहे. एकत्र बरं. करून. तर पहिले DAP देऊन दिला आणि हा. त्याच्यानंतर हा पूर्ण डोस दिला. पूर्ण डोस दिला, मिक्स करून. पूर्ण मिक्स याचा डोस हा, दिला. हा. म्हणजे 10-26-26 त्याच्यात कॅल्शियम, हा, मॅग्नेशियम DAP, असे पूर्ण माझा घटक असलेले, पूर्ण घटक असलेले ते दिलं. तरी स्प्रे वगैरे काही काढला आहे का? नाही, स्प्रे फक्त एक तुमचाच झाला आणि मला त्याचं नाव नाही. हर्बलचा. हर्बलचा हा. समजा बूस्टर ॲक्टिव्हेटर हा, हा. मिक्सचा त्याचा एक स्प्रे झालेला आहे. हा, बस तोच झाला. त्याच्या व्यतिरिक्त कोणताच नाही. त्याचे ते आणि कोणतं? क्वालिटी एक नंबर आहे आणि प्लॉट सारखा बसलेला आहे पूर्ण. हां, तर आपण दर्शकांना दाखवूया की प्लॉट यांचा अजित 105चा एकदम छान बसलेला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण प्लॉट क्वालिटी वगैरे छान आहे आणि फळदळ पण चांगली झालेली आहे, फुलाली सुरुवात झालेली आहे. जवळपास अशा पद्धतीने त्यांनी ट्रीटमेंट केलेली आहे. तर आपण हा पूर्ण प्लॉट पाहू शकतो शिंदे भाऊ यांच्या शेतातला. तर अशा पद्धतीने ट्रीटमेंट केली तर शेतकऱ्यांना याच्यापासून चांगला लाभ होऊ शकते. सुरुवातीला अशी ट्रीटमेंट केली तर सुरुवातीला फळदळण्यासाठी जे आहे आवश्यक घटक नत्र, पूरक, पालाश आणि अतिसूक्ष्म घटक हे जर पूर्ण दिल्या गेले तर त्याच्यापासून समजा तुमचा प्लॉट एकदम छान बनू शकतो. तर अशा पद्धतीने शिंदे भाऊ यांनी ट्रीटमेंट केलेली आहे. तर याच्यापासून शेतकऱ्यांना खूप सारा फायदा होऊ शकतो अशा पद्धतीने जर ट्रीटमेंट केली तर. आणि यांनी 2 वडीतील अंतर जवळपास 4 फूट ठेवलेलं आहे आणि झाड टू झाड 1-1.5 फूट असं अंतर ठेवलेलं आहे. तर आपण पाहू शकतो पूर्ण प्लॉट एकदम छानपैकी झालेला आहे. तर झाड चांगल्या फळदळण्यासाठी मायक्रोन्यूट्रियनची वगैरे पूर्ण आवश्यकता असते. तर त्यांनी ते पूर्ण डोस दिलेला. तर अशा पद्धतीने फळदळण्यासाठी हा डोस एकदम छान आहे. त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रियनमध्ये कॅल्शियम, बोरॉन, मॅग्नेशियम, सल्फर हे घटक असणे आवश्यक आहे. त्याने तुमचा प्लॉट एकसारखा आणि क्वालिटीचा होऊ शकते आणि भरपूर ब्रँचेस असलेला होऊ शकते. तर अशा पद्धतीनं हा प्लॉट तयार झालेला आहे. आपण पूर्ण प्लॉट पाहू शकतो. तरी शेतकरी बांधवांना, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.